व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत मुळ्याची भाजी. तर इथे मी घेतलेला आहे एक मुळा, मोठ्या साईजचा आहे हा. त्याच्यासाठी आपण वाटण करणार आहे, म्हणजे आपल्याला फोडणीसाठी टाकण्यासाठी आपण हे वाटण करतोय. 4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, हे आपण वाटून घ्यायचं आहे कढीपत्ता फोडणीसाठी. आणि 1 वाटी भिजवलेली हरभऱ्याची डाळ, ही आपण ओबडधोबड वाटून घ्यायची आहे मिक्सरला. सगळ्यात आधी आपण हा मुळा जो आहे तो या बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. तर मी आता सगळ्यात आधी हा मुळा किसून घेते. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण हे वाटण वाटून घेतलेलं आहे. आता आपण त्या मिक्सरच्या भांड्यात ओबडधोबड हरभऱ्याची डाळ वाटून घ्यायची आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आपण अशी जाडसर हरभऱ्याची डाळ वाटून घेतलेली आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आपल्या मुळ्याच्या भाजीसाठी इथे मी 2 चमचे तेल घेतलंय. तर आपण आधी टाकणार आहे ह्याच्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. आता जिऱ्या मोहरी छान आपल्याला मस्त तडतडवून घ्यायची आहे. हे पहा, आपली जिरी मोहरी तडतडती आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हिंग टाकूया थोडासा. त्यानंतर टाकायचा आहे कढीपत्ता, कढीपत्ता टाकला की आपण जे आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण केले ते ॲड करूया. छान असं परतून घ्यायचं आहे. कच्चेपणा जाईपर्यंत. हे पहा, आता छान असं हे ब्राऊन व्हायला लागलं. तर आपण ह्याच्यात बारीक किसलेला मुळा ॲड करायचा आहे. मुळ्याचं पाणी पिळून वगैरे काढायचं नाही आहे, कारण मुळ्याच्या पाण्यामध्येच ही भाजी छान शिजते. त्यामुळे पाणी वगैरे पिळून काढू नका. जर तुम्हाला परोठे वगैरे बनवायचे असेल तर तुम्ही काढू शकता. आता आपण हे परतून घेऊया छान असं. आता आपण ह्याच्यात अर्धा चमचा हळद घालणार आहे. आणि छान असं आता आपण हे परतून घेऊया. मस्त मिश्रण, म्हणजे हळद मिरची सगळीकडे व्यवस्थित मुळायला लागली जाईल. हे पहा, मुळा बारीक किसणीनेच किसा, त्यामुळे तो डाळीमध्ये छान एकजीव होतो. हे पहा, छान मिक्स करायचं आहे हळद. आता आपण ह्याच्यामध्ये जी आपली हरभऱ्याची जी डाळ आहे ती ओबडधोबड वाटलेली ती ॲड करायची आहे. आणि ही डाळ छान अशी शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे मिश्रण. आणि वाफेवरतीच शिजवायचं आहे, ह्याच्यात पाणी वगैरे ॲड करायचं नाही. मुळ्यामध्ये जे पाणी आहे ना त्याच्यातच ही भाजी शिजेल. त्यामुळे वरून तुम्हाला कसलंच पाणी वगैरे ॲड करण्याची गरज नाही पडणार. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. मीठ टाकलेलं आहे. आता मिक्स करूया. ही जी आहे ही माझी लोखंडी कढई आहे. तुम्ही स्टीलची कढई वापरली तर थोडंसं खाली लागू शकतो. आता आपण ह्या मुळ्याच्या भाजीवरती गॅसची जी फ्लेम आहे ना ती आपल्याला लो करायची आहे आणि झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घ्यायचे. अधूनमधून तुम्ही ह्याला हलवून घेऊ शकता. हे पहा, 5 मिनिटं झाली आहेत. आता आपण आपली भाजी जी आहे ना ती मिक्स करून घेऊया. हे पहा, बघू शकता तुम्ही, थोडीफार ही खाली लागतेच. त्यामुळे अधूनमधून ना झाकण काढून तुम्ही ही मिक्स करायची आहे, कारण ह्याच्यात जी आपली हरभऱ्याची डाळ जी आहे ना ती आपण वाटलेली आहे ना जाडसर, त्यामुळे ती चिकटते. आता फक्त आपल्याला हिला आणखीन 5 मिनिटं ठेवायचं आहे झाकून.
मग आपली भाजी जी आहे ती रेडी होईल. थोडीशी कोथिंबीर टाकूया म्हणजे छान स्वाद येईल. आता ही कोथिंबीर मिक्स करूया आणि गॅसची फ्लेम तुम्हाला अजिबात हाय करायची नाही आहे. आणि आता झाकण ठेवायचं, परत 5 मिनटं फक्त लो फ्लेमवर शिजवून घ्यायची. मग आपली मुळ्याची भाजी रेडी. हे पहा व्ह्यूअर्स, आता आणखीन 5 मिनटं झालेली आहे आणि आपली मुळ्याची जी भाजी आहे ना ती रेडी आहे. हे पहा, जरी तुम्हाला आता असं वाटलं की ही भाजी किती पातळ वगैरे दिसतीये तर काळजी करू नका. ही थंड झाली ना की घट्ट होते, कारण ही हरभऱ्याची डाळ आहे ना, तर ही सगळं पाणी खेचून घेते. तर आपली भाजी जी आहे ती रेडी आहे. ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं मस्त असं छान असं हरभऱ्याची डाळ टाकलेलं मुळ्याची भाजी रेडी आहे. कशी दिसते आपली मुळ्याची भाजी? दिसते ना टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. ही खूप छान आणि स्वादिष्ट लागते. एकदा तरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा.